वेलकम टू माय यूट्यूब चॅनल रेसिपीज विथ तारा. तर आजची रेसिपी आहे हिवाळा स्पेशल डिंक खजुराचे लाडू. चला तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला डिंक खजुराचे लाडू. तर त्यासाठी लागणारं साहित्य ह्या वाटीच्या प्रमाणे मी इथं 2 वाट्या खोबरं घेतलेलं किसलेलं, आणि त्याच वाटीने 1.5 वाटी खजूर घेतला आहे, 1 वाटी गूळ घेतला आहे, आणि अर्धी वाटी बदामी, आणि इथं किती 25 ग्रॅम डिंक आहे, आणि 2 चमचे साजूक तूप घेतले, आणि वेलची पावडर. तर सर्वप्रथम मी इथे ना गॅसवरती कढई गरम करून घेतली. त्यामध्ये ना अर्धा चमचा तूप घालू. त्यावर ही खोबरं आहे ना फक्त थोडं फ्राय करून घेऊ, जास्त नाही, थोडं फक्त रंग नाही बदलून द्यायचा खोबऱ्याचा. त्यातील फक्त आहे ना आपल्याला ओलसरपणा कमी करून घ्यायचा आहे, आणि मग ते असे ड्राय करून घ्यायचं. आता ते व्यवस्थित असं ड्राय झालेलं आहे. आता आपण ते ना एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण त्याच कढईमध्ये परत अर्धा चमचा तूप घालू. त्यामध्ये बदाम आहे ना थोडे असे फ्राय करून घेऊ. बदाम पण तेलामध्ये अशा प्रकारे फ्राय झाले. असेच करायचे आपल्याला, याच्यापेक्षा जास्त नाही करायचे, नाही तर ते जळकट होतात. आणि आता ते प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. आता त्यामध्ये परत आहे ना अर्धा चमचा तूप घालू. आणि हा डिंक टाकू. डिंक आहे ना चांगला फुलून द्यायचा आहे व्यवस्थित. कमी गॅसवरच करायचं, म्हणजे तो चांगला फुलला जातोय. तुम्ही बघू शकता आपला डिंक पण अशा प्रकारे फुलला आहे. आता तो आपण आहे ना वेगळ्या प्लेटमध्ये काढू, त्यात नाही काढायचा, तो वेगळा ग्राइंड करून घ्यायचा. खजूर थोडा असा मोकळा मोकळा करून आहे ना थोडा परतून घेऊ, फक्त जास्त नाही हे करायचं, गरम करायचं. खजूर पण आपल्याला असा गरम झालेला आहे, जास्त परतवायचा नाही. आता मी गॅस बंद करते आणि खजूर पण या प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण आहे ना खोबरं आणि बदाम ही मिक्सरच्या भांड्यात टाकून आहे ना बारीक करून घेऊ. जास्त बारीक पण नाही करायचं, नाही तर मग ते टाळूला चिटकतं, त्याच्यामुळे ना थोडासा रावळच ठेवायचं. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता असं पाहिजे, आपल्याला हाताला असं रावळ लागलं पाहिजे ते. आता त्यामध्ये हा डिंक आहे ना तळून घेतला आहे, तो यामध्ये घालून बारीक करून घेऊ. डिंक पण अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. खोबरं आणि डिंकाच्या मिश्रणात आपण आहे ना आता हा 1 वाटी गूळ घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. आणि हा खजूर, आणि हे मिश्रण आहे ना पूर्ण असं हाताने मॅश करून करून आहे ना एकत्र करून घेऊ चांगल्या प्रकारे. आता हे मिश्रण तुम्ही बघू शकता पूर्ण एकसारखं आहे ना मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमच्यानं वेलची पावडर टाकू आपण, आणि हे पूर्ण ना परत एकसारखं करून घेऊ मिक्स. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण आहे ना एकदम लाडू करण्यायोग्य झाले. आपण याचे आता लाडू वळू. पण याच्यासाठी तुम्ही बघू शकता मी 2 चमचे तूप घेतलं, त्यामधलं ना
एकच चमचा 1 ते 1.5 चमचे तूप लागले. याला तूप पण जास्त लागत नाही, फक्त ते मिक्स करायला थोडा वेळ जातो. खजूर आणि बाकीचं मी त्याच्यात मिक्स करण्यासाठी ना थोडे 5-10 मिनटं लागतात, पण ते केलं का बरोबर व्यवस्थित असे लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान असे लाडू तयार होतात. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. मी आता अशाच प्रकारे सर्व लाडू ना वळून घेते. तर आपले डिंक खजुराचे लाडू तयार झालेले, एकदम असे पौष्टिक आहे. तुम्ही पण हिवाळ्यात नक्की करून बघा. लहान मुलांना खायला द्यायला पण खूप छान आहे आणि कमी साहित्यात होते, शिवाय जास्त तेलकट पण नाही, काही नाही. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघू शकता तुम्ही किती छान असे तयार होतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरून जातात. असे करू नका, सबस्क्राईब करीत जा. धन्यवाद.